सो मंडळी पार्सल बाबूच अनबॉक्स करेल आणि ही वस्तू ना बाबूने पप्पांसाठी मागवलेली आहे. सो चला अनबॉक्स करूया, बाबूकडूनच करून घेऊया. चला तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडळी आता तुम्हाला सगळीकडे काळोख दिसत असेल तर संध्याकाळपासून लाईट गेली ना ती आतापर्यंत आलेलीच नाही, आमचीच नाही तर सगळीचकडे गेलेली आहे. आणि संध्याकाळी घडघडत वगैरे होतं आणि पाऊस पडायचं वातावरण झालं होतं. आता कशामुळे लाईट गेली का माहिती नाही. आणि अजून एक गोष्ट म्हणजे घरी कोणच नाही, म्हणजे वाजलेत करेक्ट आता 8:15 झालेले आहेत. सो बघूया, बाबू आणि पण कामावरून आलेले नाही. त्याच्यानंतर पप्पा भाड्याला गेले होते आणि आई पण सोबत गेले होते, म्हणजे मावशीचं भाडं होतं ना त्याच्यामुळे. तर बघूया किती वाजता येत आहेत. आता ते आल्याशिवाय पुढे काय होणार नाही मंडळी. सो बघूया. आणि परत भाडं पण आहे मला, तर हे आल्यानंतर मला परत भाड्याला जायचं आहे. सो बघूया किती वाजता येत आहेत. तर वाट बघण्याशिवाय तर पर्याय नाही आपल्याकडे. आपली रिक्षा तर इल्लेली असा रिक्षातली माणसा खेळती बघूया आता. हे बघा, लाईट तरी घेऊन येऊची येताना खेळत नाही. भाडा देतो काय? भाडा बिडा देऊन आज फॅमिली भाडा. लाईट बंद करा. आई उजाडाक ठेवलाय काय? बल लायलंय, बल डिम झालो. हो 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 मिस दिव्या पालो. काय आणलं खायला? काय चायची वाट बघून बघून कंटाळा आलोय. घरात नसला का मी वाट बघून बघून वैतागली. दूध नाही म्हणून चाय पिऊ नाही तर मी चाय करून खाते कसोच, म्हणजे पितय. भाडा मी जातोय, दमलाय भयानक. आईच्या पिशव्या घेऊया मंडळी. इतक्या भरून आणलंच काय? काय ओ चला चल भाडा मका चाय दी पटकन जाऊन दे. आज बुधवार होतो मंडळी, आमचं बाजार. दोन वाजता तर होतं नाही माझ्या हातात. हे ठेवून येऊ मंडळी, ठेवूया. सामान तर सगळं उतरवलं. आता आपण जरा सोडं पिऊया. थोडस द्या मग. नको नको थोडं बस बस. टाइम बघा किती झाला. पटकन चाय दे जाऊन येते जरा, डॉक्टरकडे नेऊन आम्हीचा खाली. आता जरा थंड वाटलं मंडळी, मस्त. चाय पण मंडळी आपली रेडी झालेली आहे, तर चाय प्यायला या. हे बघा पप्पाने चालू केलं आणि आज मस्त. आजीकडे कधी गेलेला आहे? दुपारी. म्हणजे आजीने दिल्यान मस्त वडे आणि उसळ. गायक पान दिले आणि आज आजीकडे आमच्या. म्हाळाची तीत तर बऱ्याच जणांना माहिती नसतात. गायक पान दिले म्हणजे काय, तर गायक पान दिले म्हणजे काय केले रे, तर म्हाळ घालूक नाही म्हणा, जेवण करायच्या नावान पाना ठेवतात आणि ते गायक देतात. ओके, तर आईन उत्तर दिलेला. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आम्ही एक ऑनलाईन वस्तू मागवलेलो. ती वस्तू इल्लेली असा, तर थोड्या वेळानं अनबॉक्सिंग करूया. अमेझॉन वरनं मागवलेलो, तुमका दाखवतो. ऐकले उत्सुकता. आधी खाऊन तरी खाऊया. सो पटपट चाय पिऊया आपण. जराशी तिखट हा, थोडीच तिखट खाऊ नको जास्त. बस बस बाबू खातो या मंडळी. आ करा. चहा तर पिऊन झाली आणि आता पटकन जाऊया भाड्याला आणि येऊया. बघूया, तोपर्यंत लाईट आली तर चांगलं होईल. दरवाजा इथे आहेत मस्त. चला. लाईट मंडळी यायला पाहिजे, कारण नाहीतर माझी गडबड होणार सगळे. मोबाईल मध्ये बॅटरी पण एकदम कमी आहे. गाडीमध्ये लावू शकतो तसा, पण मध्ये मध्ये हलतो चार्जर आणि फास्ट चार्जिंग होत नाही. म्हणजे रात्री हे करू शकत नाही, बाहेर मोबाईल ठेवू शकत नाही. त्याच्यामुळे आता डेली ब्लॉग अपलोड करताना मी मोबाईल चार्जिंगला लावूनच ठेवतो आणि तसाच अपलोडला लावून ठेवतो, म्हणजे बोर्डवरतीच. नाहीतर बॅटरी उतरते फास्ट मोबाईलची. एवढी बॅटरी राहत नाही म्हणते पूर्ण दिवसभर. जाऊया. जास्त बाहेरचं पण करू शकत नाही, कारण क्लिअर दिसणार नाही तुम्हाला.
घरी तर आलो मंडळी आणि मोठी गोष्ट म्हणजे लाईट पण आलेली आहे. टाइम किती झालाय बघा. हे बघा 9:45 होत आलेले आहेत. आपला पार्सल अनबॉक्स करायचा आहे. पार्सल अनबॉक्स करून घेऊया चला. सो काय असेल मंडळी एवढ्यातच सांगा बघूया. तसं कळणार नाही. ओपन करूया चला. मंडळी तुमचा पहिली गोष्ट तर डाऊट क्लिअर करतो की बाबू नंतर शिवम गाडीवरती नाव कोणाचा आहे शिवम नाव. शिवम नाव कोणाचं आणि प्रत्येक वेळी कमेंट असते शिवम कोण, तुला भाऊ आहे काय नाही. एक कमेंट 2 वेळा होती, अरे तुला भाऊ आहे काय नाही. तर भाऊ हा बघा हा बाबू आणि याचंच नाव शिवम आहे जे गाडीवर आहे ते बाबूचं नाव आहे. आम्ही बाबू त्याला लाडाने बोलतो, बाबू सोनू काय पण. आम्हीच नाही बाबू म्हणत, सगळेच बाबू सगळीवर famous गावातले पण सगळेच मित्र माझे सगळे बाबूच म्हणतात त्याला. नाव त्याचं शिवम. सो नाव शिवम आहे मोबल्या. सो मंडळी पार्सल बाबूच अनबॉक्स करेल आणि ही वस्तू ना बाबूने पप्पांसाठी मागवलेली आहे. सो चला अनबॉक्स करूया. बाबूकडूनच करून घेऊया चला. तो काय आहे आतमध्ये काय आता म्हणजे आता तुम्हाला बघून थोडाफार कळलं असेल. आता ओपनच करून दाखवतो पूर्ण. सो मंडळी याच्यामध्ये आहे ट्रिमर तुम्ही बघू शकता आणि हे पप्पांसाठी मागवलेलं आहे खास. आपण गाडी करू रोज पप्पांसाठी. ना पप्पा बघा असं आहे. वजनशीर हो जड हा मस्त. हा तुम्ही बघितलं असेल आता तुम्ही याच्यामध्ये सलून मध्ये वगैरे बघितलं असेल. ऍडव्हान्स आहे म्हणजे एकदम. स्टार्ट करून पण बघूया. लिक्विड किती आहे? लिक्विड त्याच्या सर्व्हिसिंग साठी असतं त्याला ना होय ना बाबू. साफ करू. आता काय काय आतमध्ये तुम्हाला सांगतो. हे बघा ब्रश आहे, त्याच्यानंतर लिक्विड, त्याच्यानंतर ही बॅटरी आणि या चार्जिंगसाठी आहे. हे बघा याच्यामध्ये चार्जिंग करायची आणि हे आहेत त्याचे ऍडजस्ट करायचे ब्लेड्स. जड आहे बघ. आपल्याकडे प्लास्टिकचं होतं ना पहिला. हे आता लाईट नको ग नाही. होता पप्पाचा जीव हलता असं असं मोडतात का येतात. पप्पांना माहिती आहे ना की काय करू शकता आणि काय नाही. मोडून टाकले. हा मंडळी ही घ्यायचं कारण म्हणजे आमच्याकडे फिलिप्सची होती, त्याच्या आईन वाट लावल्या. चार्जिंग लावून म्हणजे आम्ही ना वरती वगैरे ठेव तर आता काय झालं कशामुळे बंद पडली तर काय माहिती नाही. चालू झाली ते काच माहिती आता. कागदार असताना ह्याच्यावर जोडूचा काहीतरी असतं का दिलेला कायच नाही. बऱ्याच दिवसांनी आम्ही काहीतरी मागवला. ह्याच्यावर काय या काय बिल सांभाळून ठेवतो का बटन पाटी. ओके मंडळी आमची अशी चालूच राहू दे. बुर्र बरं मंडळी. सुपर फास्ट आज तर मस्त आहे. आता आता पप्पा रोजच दाढी करीत चकाचक रोज. मस्तच काम झालं. खुश पैसे वाचले. खुश मग हा पप्पा सलूनचा खर्च वाचवतो मंडळी. आम्ही कोरोना 2 वर्ष त्या फिलिप्सच्या ट्रिमरनेच केस कापलेले. बाबू ओंकार पप्पा तिघांचे पण. जुने ब्लॉग बघितला जे हेअर कट होते ना एकदम सुरुवातीचे ते दिव्याने कापलेले होते घरी आमचे. दिव्याच कापी या तिघांचे पण केस. त्या ट्रिमरने मस्त हेअर कट करी यांचं एकदम जबरदस्त. सो कशी वाटली मशीन कमेंट करून सांगा. आणि मंडळी मशीन कितीला पडली तुम्हाला सांगतो. बाबू किती पडली? 400 करेक्ट 400 ला पडली मंडळी. बदलूची आहेत ना. होम डिलिव्हरी होती काय? आणलं ना. 400 रुपयाला पडली मंडळी. किती नंबर आहे ती बघू. 1.5 3 4 काहीतरी 2 किती ब्लेड? 2 नंबर आहे. 4 ब्लेड 1 2 3 4. सो मशीन कशी वाटली मंडळी कमेंट करून सांगा. आणि आम्ही छोटे छोटे मुवमेंट आहे तुमच्यापर्यंत शेअर करतोय. काही अशी गोष्ट नसेल घरातली छतापासून सगळ्या तुम्हाला माहिती असेल. लपवलेलं असं काय नाही घरात आमच्या. काय घेतला आणला सगळा सांगतो.
कारण मंडई ना तुमची एकेकाची कमेंट अशी असते ना, जसं आमचं म्हणजे एकदम असे घरातले आहेत ना, आपुलकी, घरगुती आमचेच कोणतरी नातेवाईक असले सर. आणि बरेच वेळा असं होतं मला कमेंटचे रिप्लाय पण द्यायला मिळत नाही मंडई, तरी सुद्धा तुम्ही आपुलकीने कमेंट करता, तर ही सगळ्यात मोठी गोष्ट. आणि मी तेच आईला सांगत असतो घरी की आई बघ मी कमेंट रिप्लाय करणं नाही, तरी सुद्धा आपुलकीने कमेंट असतात सारखे, तर खूप चांगलं वाटतं. त्याच्यामुळे मंडई मी कुठचीच गोष्ट लपवू नये. आणि आज म्हणजे अक्षरशः रात्री त्याची तब्येत खूपच बरी नव्हती, तरी पण आज कामावर जायचं लागला, कारण एकटंच होतं. आता उद्या नेतलेले का, उद्या हॉस्पिटलला जाऊचा ब्लड चेक वगैरे करू. मंडई असं वाटतं, पण माझी तब्येत मंडई मध्ये मध्ये खूप बरी नसता. रात्री तर खूपच डाऊन होतं, म्हणजे मी तर रात्रभर झोपकच नाही का, मध्ये मध्ये जाऊन उठत होते काय तर बरा वाटतं काय होतं, तर रात्री सांगत होते डॉक्टरकडे जाऊया, बोललो नको. आणि आज ताई नसल्यामुळे त्याला जाऊच लागला. मंडई उद्या आपलं चेकअप, हा उद्या घेऊन ब्लड चेक वगैरे सगळंच करून आणायचा, बघूया कशामुळे त्रास होता काय होता. सो आता मंडई जेवणाची तयारी चालू. काय आज जेवण आहे? आज बुधवार तर काहीतरी असताला. आज चिकन, तुझ्यासाठी गोडी डाळ, मावशीन माशाची आमटी दिली आहे, आजीन उसळ दिल्या, उसळणी वडे, सगळा मिक्स कॉम्बिनेशन आहे मंडई. आणि मासे पण घेतलेले ते तळूचे असं सगळा मिक्स मिक्स. तर ह्यो म्हणजे त्रास होता, आता तिखट खाल्ल्यानंतर त्रास होता, थोडं पोटात दुखतं, बोलत डाळ भातच. मंडई या ठेवूया आणि आता डायरेक्ट जेवणाची वाट बघूया, कधी जेवण रेडी होता. 10 वाजले. लाईट नव्हती, सगळ्यात आधी लाईट नव्हती, आत्ताच इली लाईट. आणि आम्ही बहिणीच्या बारक्या डॉक्टरकडे घेऊन गेलेलो, तर पाऊस असल्यामुळे उशीर झालो येऊ, मग घरातच आम्ही इलो 8:30 ते 8:45 वाजता. जेवण रेडी होईपर्यंत झालेले आहेत 10:30, पण जेवण आमचा रेडी झालेला असा. सो येवा जेव, जसं की बोलले की आई आज मासे, त्याच्यानंतर चिकन, आणि इकडे आपली डाळ भात आणि दही तोंडाक. थोडा दे, ह्याच्यातच दे मग साईड. बस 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 बस. मंडळी दही भात खाऊया. या जेवण वगैरे झालेलं आहे आणि मंडळी आता टाइम झालेला आहे आराम करायचा, म्हणजेच आपला ब्लॉग एडिट करायचा. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.